आजच्या या व्हिडिओमध्ये लहान मुलांपासून अगदी मोठ्यांना सुद्धा आवडेल असा अंड्याचा पराठा कसा करायचा ते मी दाखवलेला आहे। एकदम सोपी अशी मी रेसिपी इथं दाखवलेली आहे, एक वेगळी पद्धत दाखवलेली आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। इथं मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे, मैदा चाळलेला आहे। अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलेलं आहे आणि अगदी 1 चमचा मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि यात थोडं थोडं पाणी घालून मी याचा एक गोळा मळून घेतलेला आहे। गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हा पराठा अजून पौष्टिक होतो। हे बघा, मस्तपैकी मी असा जसा आपण कणकेचा गोळा मळतो तसा मळून घेतलेला आहे आणि तो झाकून ठेवलेला आहे। आता मी इथे एका भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि एक मिरची पण, हिरवी मिरची पण बारीक चिरून घातलेली आहे। एक अर्धी वाटी मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे। एक पाव चमचा मी याच्यात हळद घातलेली आहे। एक पाव चमचा मी याच्यात लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि सगळं मी हे आता व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, मस्तपैकी असं एकत्र करून घ्यायचं आणि हे मी झाकून ठेवून दिलेलं आहे जेणेकरून कांद्याला व्यवस्थित मीठ लागेल। आता मगाशी जो गोळा करून ठेवलेला तर त्याचे मी छोटे छोटे असे 2 गोळे बनवलेले आहेत। हे बघा, आणि ते गोळे मी आता लाटून घेत आहे। जशी आपण रेग्युलर पोळी लाटतो तशीच मी आता ही पोळी लाटून घेतलेली आहे। मी तर गव्हाचं पीठ वापरलंय, तुम्ही नुसता मैद्याचा पण हे करू शकता। हे बघा, जशी आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे। हे बघा, 2 पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत। इथं मी तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावर मी पोळीची फक्त एकच बाजू अर्धवट भाजून घेतलेली आहे। पूर्ण भाजून नाही घ्यायची, एक अर्धवटच एक बाजू भाजून घ्यायची। हे बघा, आणि दुसरी बाजू तशीच कच्ची ठेवायची। सेम तसंच दुसऱ्या पोळीसाठी पण मी केलेलं आहे, तिची पण एकच बाजू मी अर्धवट भाजून घेतलेली आहे आणि एक बाजू कच्चीच ठेवलेली आहे। आता जे मगाशी आपण कांदा ठेवलेला तर त्याला व्यवस्थित मीठ लागलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 अंडी फोडून घातलेली आहेत। कांद्याला मीठ लावल्यानंतर तो तसंच रेस्ट करण्यासाठी 10 मिनिटं ठेवायचा, म्हणजे कांद्याला छान मीठ लागतं आणि नंतर अंड खूप छान लागतं। तर हे बघा, त्या मिश्रणामध्ये मी व्यवस्थित दोन्ही अंडी व्यवस्थित फेटून घेतलेली आहेत। आता इथं मी तवा गरम केला आणि त्याच्यात 1 चमचा तेल घातलेला आहे आणि जी पोळीची कच्ची बाजू होती ती मी तेलामध्ये ठेवलेली आहे। हे बघा, आणि ती कच्ची बाजू मी थोडी भाजून घेतलेली आहे। मीडियम ठेवायचा गॅस आणि पोळी मग दुसऱ्या बाजूने पण चांगली गरम झालेली असेल त्यावेळी मी हे जे बॅटर आहे तर ते मी बॅटर ह्या पोळीवर ओतलेलं आहे। सेंटरला धरून बॅटर ओतायचं आणि दुसरी जी पोळी आहे तर त्याची जी भाजलेली बाजू होती ती मी त्या बॅटरवर ठेवलेली आहे। कच्ची बाजू उलट्या बाजूने ठेवलेली आहे आणि मध्ये मध्ये थोडं थोडं प्रेस केलं म्हणजे अंड सगळीकडे व्यवस्थित पसरेल। हे बघा, आणि नंतर मी दुसरी बाजू पलटी केलेली आहे आणि ती पण मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे। थोडं तेल पण सोडलेलं आहे। हा पराठा करताना गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवली पाहिजे, एक मंद गॅसवर हे व्यवस्थित दोन्ही बाजू भाजून घेतल्या पाहिजेत, कारण आपल्याला याच्यामध्ये अंड पण व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। त्यामुळे मंद गॅसवर 2-3 मिनिटं मी दोन्ही बाजूने व्यवस्थित हा पराठा भाजून घेतलेला आहे।
हे बघा, मस्तपैकी टेम्पटिंग असा हा अंड्याचा पराठा अगदी सोप्या पद्धतीमध्ये तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की रेसिपी करून बघा, घरात सगळ्यांना नक्की आवडेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.